मामा मंदिराची आख्यायिका सांगा, तुम्हाला फेमस करतो मी. सांगा. सांगतो मी तुम्हाला. आपल्या भारतामध्ये एकूण 21 गणेशपीठ आहेत. त्यापैकी 17 नंबरचा हे स्थान आहे. या ठिकाणी कार्तिक स्वामींनी तारकासूर दैत्याचा वध करावा म्हणून रोजचा 1,00,000 जप, 1,00,000 दुर्वाचन, 1,00,000 मोदक नैवेद्य, 1,00,000 ब्राह्मण भोजन अशा प्रकारे त्यांनी लक्षाने पूजा केली. जेव्हा हे प्रकट झाले तेव्हा त्यांनी सांगितलं की लक्षाने पूजा केली म्हणून माझं नाव लक्षविनायक या नावाने प्रसिद्ध केले. आणि तुझं जे लक्ष आहे ते तारकासूर वध करावं म्हणून तुला शस्त्र देते. आणि लक्ष म्हणजे आपल्याकडे कृपा दृष्टीने पाहणे. ही एक कथा आहे. दुसरी कथा अशी की लक्ष भुजा धारण करणारा ब्रह्माचा पुत्र लक्ष नामक होता. त्याने या ठिकाणी आला त्याला ज्योतिर्लिंग अवस्थेत त्याने त्याचं दर्शन झालं. त्यांनी 1000 वर्ष तपस्या केली व त्यांना परत करून दिली. त्यामुळे पुन्हा त्याचं नाव लक्षविनायक पडलं. ओके, चालेल. धन्यवाद. तुम्ही चांगली माहिती दिल्याबद्दल. मी या मंदिराची थोडीशी त्याची आख्यायिका आणि हे मंदिर का बरं स्थापन झालं याबद्दल तिथले गुरुजी आहेत त्यांच्याकडनं मी माहिती घेतली. हे मंदिर शहाजीराजे भोसले गडीच्या बाजूला लक्षविनायक मंदिर या नावाने आहे. हे अष्टविनायक, महाराष्ट्रात जे अष्टविनायक आहेत त्या धर्तीचं हे मंदिर आहे. पण काही कारणास्तव ते तेवढं इकडं दुर्लक्षित झालेलं आहे. अशा पद्धतीने मी गुरुजीकडनं लक्षविनायक हे गुरु लेणी आणि शहाजीराजे भोसलेगडी एवढे अष्टविनायकाच्या धर्तीचं त्या लेवलचं एक मंदिर असलेलं मंदिर आहे. त्याबद्दल तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार. हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. आपला जय मराठवाडा या यूट्यूब चॅनलकडनं धन्यवाद.